नमस्कार. तुम्हाला जर सी फूड आवडत असेल आणि त्यातल्या त्यात जर शिंपले आवडत असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण झणझणीत आणि चमचमीत मालवणी पद्धतीने शिंपली मसाला बनवणार आहोत. खूप छान लागतो हा शिंपली मसाला. तुम्ही जर रेस्टॉरंटमध्ये खाल्ला असेल तर त्याच्यापेक्षाही भन्नाट चवीचा असा हा भारी असा शिंपली मसाला तयार होणार आहे. तर खूप मस्त अशी ही रेसिपी आहे. तर याच्यासाठी बघा मी हे 1 किलो शिंपले घेतलेले आहेत. आमच्याकडे किलोमध्ये भेटतात. तुमच्याकडे कसे भेटतात ते मला कमेंट्समध्ये सांगा. 3 ते 4 वेळा मी हे शिंपले स्वच्छ धुवून घेतले, कारण याला थोडीशी बाहेरून रेती किंवा थोडासा कचरा धूळ वगैरे असते, तर त्याच्यासाठी स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि नंतर मग मी हे विळीवर साफ करून घेतलेले आहेत. हे जे शिंपले आहेत ते विळीवर साफ करणं एकदम सोपं जातं. समजा तुमच्याकडे विळी नसेलच तर तुम्ही हे सुरीने सुद्धा साफ करू शकता. तर त्याचा तोंडाकडचा भाग असा उघडायचा आहे आणि एका शिंपलीमध्ये ज्याच्यामध्ये जास्त मांस असतं त्याच्यामध्ये सगळं हे दुसऱ्या शिंपलीतलं मांस काढून घ्यायचं आणि रिकामी झालेली शिंपली फेकून द्यायची आहे. अशा प्रकारे याला एक शिपी असं सुद्धा म्हणतात. तर शिंपले अशा प्रकारे साफ करून झालेले आहेत. आता याच्यासाठी लागणार आहे ते मालवणी ओल्या खोबऱ्याचं वाटण, जे मी अगोदरच करून ठेवलेलं आहे. तर याच्यासाठी थोड्या तेलामध्ये थोडंसं आलं, लसूण आणि एक मीडियम साईजचा कांदा मी व्यवस्थित परतवून घेतला. एक मोठी वाटी खोबरं घातलं, थोडीशी कोथिंबीर घातली आणि मस्त ब्राऊन रंग येईपर्यंत हे छान असं भाजून घेतलं आहे मीडियम गॅस फ्लेमवर. आणि मिक्सरमध्ये याची मी अशी पेस्ट करून घेतलेली आहे. थोडं पाणी घालून खोबरं वाटण सगळं गार झाल्यानंतर थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये याची पेस्ट करून घ्यायची. तर याची फोडणी कशी करायची ते बघूया. तर आता एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. साधारणतः हे 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक मोठा कांदा आहे तो बारीक चिरून घातलेला आहे. तर कांदा आपल्याला छान अगदी परतवून घ्यायचा आहे. ही टिपिकल किंवा ट्रॅडिशनल अशी मालवणी पद्धत आहे शिंपली मसाला करण्याची. तर कांदा छान परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये एक टोमॅटो आहे बारीक, तो चिरून घातलेला आहे. फोडणीचा कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही आहे. तो थोडासा मऊ पडेपर्यंत परतवून घ्यायचा. नंतर मग हा टोमॅटो घालायचा. टोमॅटो पण छान अगदी परतवून घ्यायचा आणि नंतर मग याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे. आणि हा आहे तो म्हणजे मालवणी मसाला. मालवणी पद्धतीने करतो आहे त्यामुळे मालवणी मसाला इथं वापरलाच पाहिजे. समजा तुमच्याकडे नसेल तर तुमचा घरगुती मसाला वापरू शकता किंवा थोडासा लाल मिरची पावडर, गरम मसाला असं सुद्धा कॉम्बिनेशन करून वापरू शकता. आणि नंतर मग याच्यामध्ये मी हा एक बटाटा आणि एक शेवग्याची शेंग ती साफ करून ठेवलेली आहे, पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे जेणेकरून ती काळी पडू नये, आणि ती याच्यामध्ये ॲड केलेली आहे. हे बघा, शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा घातल्यामुळे हे जो शिंपली मसाला आहे त्याची जी चव आहे ना ती नेक्स्ट लेवलला जाते. खूप छान लागते. तर एकदम पारंपरिक पद्धत आहे. तर आता हे फोडणीमध्ये हा बटाटा आणि शेवग्याची शेंग आहे ती मी मस्त अशी एकत्र करून घेतलेली आहे. हे बघा, हे सगळं करताना गॅसची फ्लेम मीडियम टू स्लोच ठेवायची आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला शेंग जी आहे शेवग्याची आणि बटाटा तो आता शिजवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये जे मी मसाले वापरलेले आहेत त्याची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. तर याच्यावर झाकण ठेवून एक 15 मिनटासाठी मी हे बटाटा आणि शेंग जी आहे ती मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी नुसता बटाटा आणि शेंग कुकरला शिजवून घेऊ शकता आणि नंतर इथं ॲड करू शकता, म्हणजे बराचसा वेळ वाचतो. हे बघा, एक 15 मिनटाची स्लो गॅस फ्लेमवर मी याला वाफ दिली. शेंग पण व्यवस्थित शिजलेली आहे आणि बटाटा पण छान अगदी शिजलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी हे शिंपले घातलेले आहेत. हे बघा, तर हे जे शिंपले मी एकूण आणलेले त्याच्यामध्ये मी 2 रेसिपी केलेल्या होत्या. एक हा शिंपली मसाला आणि दुसरा म्हणजे शिंपल्याचं सार. त्याचा मी व्हिडिओ आधीच अपलोड केलेला आहे. त्याची मी जी लिंक आहे ती वरती तुम्हाला आय बटनला देईन. नक्की व्हिडिओ बघा. शिंपल्याचं सार पण खूप छान लागतं. आता याच्यामध्ये मी 4 कोकम घातलेले आहेत. मस्त लागते कोकमामुळे ही रेसिपी. आणि चवीप्रमाणे मीठ. तर मिठाचं प्रमाण मात्र या रेसिपीमध्ये आपल्याला कमीच ठेवायचं आहे. कारण का तर हे जे शिंपले असतात ते आधीच खारट असतात, त्यामुळे मीठ थोडं बेताचंच घालायचं आहे. आणि छान अगदी मस्त असं एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा, शिंपले शिजायला किंवा त्यांना वाफ बसायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून मी शेंगा आणि बटाटा आहे तो आधी थोडा शिजवून घेतला, नंतर शिंपले घातले आणि नंतर मग याला 5 मिनटाची वाफ दिलेली आहे. 5 मिनटात हे शिंपले छान अगदी शिजतात. बटाटा आणि शेंगा पण याच्याबरोबरच अगदी परफेक्ट आपल्याला जेवढे पाहिजे ना तेवढे शिजून येतात. हे बघा, मस्त अशी 5 मिनटाची मी वाफ दिलेली आहे. आता बटाटा पण छान शिजलेला आहे. शिंपल्यांना पण परफेक्ट अशी वाफ बसलेली आहे. हे बघा, परफेक्ट.
आता याच्यामध्ये आपण जे मगाशी मालवणी ओल्या खोबऱ्याचं वाटण करून ठेवलेलं आहे तर ती पेस्ट याच्यामध्ये ॲड करायची आहे. हे वाटण मिक्सरला फिरवताना खूप बारीक फिरवायचं नाही आहे, थोडंसं हलकं जाडसरच ठेवायचं आहे, कारण आपण हे शिंपल्याचा सुक्का मसाला करतो आहे त्याच्यासाठी. तर हे थोडंसं हलकं जाडसर ठेवलेलं वाटण मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, हे बघा. आणि नंतर मग हे वाटण जे आहे ते या मसाल्यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम टू स्लोच ठेवायची आहे. छान अगदी एकत्र करून घ्यायचं आहे हे. आता हे जे वाटण आहे तुम्हाला एकदम समजा कमी हवं असेल तर तुम्ही कमी पण वापरू शकता. काही काही जणांना खोबऱ्याचं प्रमाण जास्त आवडत नाही या रेसिपीमध्ये, तर तुम्ही थोडं वाटण कमी घालू शकता. तुम्हाला समजा ग्रेव्ही जास्त हवी आहे, थोडी पातळ हवी आहे, तर थोडं वाटण जास्त घालू शकता. तर हा जो शिंपले मसाला आहे तो सुक्काच खूप चांगला लागतो. ह्याची जास्त पातळ ग्रेव्ही वगैरे असं आमटी वगैरे चांगली लागत नाही. तर थोडंसं असं हे दाटसरच अशी याची सुकी अशी ग्रेव्ही आपल्याला करायची आहे. ह्याच्यावर झाकण ठेवून मंद गॅस फ्लेमवर पुन्हा मी याला 5 मिनिटाची वाफ दिलेली आहे, जेणेकरून वाटण जे आहे ते या मसाल्यामध्ये मस्त असं एकत्र होईल. आणि बघू शकता मस्त असा तेलाचा तवंग सुटलेला आहे आणि झणझणीत चमचमीत असं मालवणी पद्धतीने हे शिंपल्याचा सुक्का मसाला इथं तयार झालेला आहे. नंतर मी ही हिरवी कोथिंबीर घातलेली आहे याच्यावरती आणि मस्त एकदम परफेक्ट अशी ही मस्त शिंपल्याची रेसिपी आहे. तुम्हाला जर शिंपले भेटले तर या पद्धतीने नक्की करून बघा आणि ती रेसिपी कशी झाली ती कमेंट्समध्ये मात्र मला नक्की सांगा. हे बघा परफेक्ट एकदम छान अशी ही शिंपल्याचा सुक्का मसाला इथं तयार झालेला आहे. भाकरीसोबत खात, विशेष करून तांदळाच्या भाकरीसोबत हा शिंपल्याचा सुक्का मसाला खूप छान लागतो. याच्यासोबत जो बटाटा किंवा शेंगे येते ना खाताना त्याची चव खूप छान लागते. तर तुम्हाला हा मालवणी पद्धतीने केला शिंपल्याचा सुक्का मसाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच छानशा रेसिपीसह भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.